पहिलाच धक्का लागत आहे तो लवाळी या संघाला दिलीपच्या रूपामध्ये। दिलीपची जागा भरून घेत आहे तो महेश। स्ट्राइक लाय तो महेश, नॉन स्ट्राइक लाय तो नरेश। गोलंदाज आहे तो सदा। बघवा सदाचा दुसरा चेंडू। आणि अतिरिक्त धाव वाईटच्या रूपामध्ये। पुन्हा व्हाईट, बॅक टू बॅक दोन व्हाईट। सदा काही गोलंदाजीमध्ये दिशा भरकटत आहे। आणि अंपायरची उंगली वरती आणि अंपायरचा निर्णय अंतिम राहील। अंपायरने रिव्ह्यू घेतला तरच रिव्ह्यू आहे, तसा रिव्ह्यू नाही। स्ट्राइक लाय तो गणेश, गणेश हार्ड हिटर बल्लेबाज। फुल टॉस चेंडू आणि सरळ फटका मारलेला आणि वन बाउन्स चौकार। गणेशच्या बॅट मधून पहिला चौकार कणकणीत। पहिलाच बॉल खेळला आणि पहिलाच चौकार। सुमित सरांचा आगमन झालेले, तसे त्याही स्टेजचा संतर्त साधावा। सुमित कांबळी एरकॉर लाईन आणि एक धाव तर पूर्ण। सुमेश सर बसून घ्या तुम्ही, तुमचे आल्याबद्दल स्वागत आहे।
एक षटकानंतर स्कोर झालाय लवळी या संघाचा 12 12 का तेरा 12 सुमित कांबळी यांचा सत्कार करेल तो गणपत गावंडा. सॉरी, एक षटकांनंतर स्कोर झालेला लवळी या संघाचा 13 देवा. सर इकडे कॅमेरा बोलवा तेरा सत्कार करीत आहे आपण. सुमित कांबळी यांचा सत्कार करीत आहे तो गणपत गावंडा. आणि खणखणीस असा चौकार गणेशच्या बॅट मधून. गणेश आता काय बराच तापलाय सांग. पुन्हा फटका लेग साइडला आणि एक धाव तर पूर्ण, दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि दोन धाव पूर्ण. काय गणेशची बॅटिंग चालू आहे. बघू हरि यांचा जरा आणि काय खूप सारा शॉट मारलेला आहे गणेशच्या बॅट मधून ब्रँड रेस षटकार. सोपी झेल आपल्या बॉलर थ्रो मध्ये सोडले आहे ते बॉलरने. आणि ती झेल कोणची सोडले गणेशची. लेग साइडला कटवलेला चेंडू एक धाव तो पूर्ण, छोटी धाव घेतले गणेश आणि नरेशने. दोन बाद 28 धावा झाले त्या लवळी या संघाची. आणि पुन्हा तो शॉट कॉफी स्टूल
शॉट मारलाय तो गणेशने आणि षटक संपलेलाय. 2 षटकानंतर स्कोर झाले लवाळ या संघाचा 32. मॅच स्पीड अप करा. आपल्याला अजूनही 3 सामने खेळायचे आहेत. स्ट्राईकला तो आता नरेश, बघू आता नरेश काय करतो. आणि निर्धाव चेंडू. आणि पुन्हा डॉट चेंडू. नवेशला काय बॉल समजत नाही आणि सरळ विकेट किपरच्या हातामध्ये जातो. काय गोलंदाजी होते उमेशच्या. आणि डॉट काउंटचे बॉल काउंट असेल रनत मध्ये अडथळा. आणि पुन्हा तोच पुन्हा डॉट चेंडू. बॅक टू बॅक 3 डॉट चेंडू. आता नरेशवर पूर्ण पर्यंत दबाव आलेला आहे. गणेश बोलतो मला सिंगल दे मी बघतो. आणि हे काय घडले. 4 डॉट बॉल खेळला नरेश आणि आउट होतोय तो. सोपा जेल घेतो तो पॉइंटचा फिल्डर नरेश यांचा. तीन बाद 32 धावा झालेले आहेत लवाळ या संघाचे. अंपायर रनात राहील राहू शकतात का. आणि दांडी गोल. पहिला चेंडू खेळत होता आणि दांडी गोल. दांड्या उद्ध्वस्त उमेश यांच्या. उमेश उपक्ष उमेश होता. तो उमेशची जागा भरून जात आहे तो सतीश. सतीश मला वाटतं 3र्या षटकातला शेवटचा चेंडू असेल उमेश यांचा. बघू आता उमेश मिळन काढतो का. पुन्हा रनअप मध्ये अडथळा.
काय गोलंदाज झाले. पहिला बॉल डॉट, दुसरा चेंडू डॉट, तिसरा चेंडू डॉट, चौथा चेंडू विकेट, पाचवा चेंडू विकेट, आणि पुन्हा बॉल हवेमध्ये आणि एक धाव तर पूर्ण, दोन धावा पूर्ण, तिसरी धावाचे प्रयत्न, दोन धाव समाधान मानले ते लिया बॅट्समॅनने. तीन तीन षटकानंतर स्कोर झालेला या संघाचा 34, 4-34. शेवटचा षटक घेऊन येतो तो रमाकांत आणि तोच बॅट्समन गणेश, आणि पुन्हा बॉल हवेमध्ये, फिल्डर बॉलच्या खाली आणि जमिनीला जमिनीला दान, आणि दोन धावा पूर्ण. गणेश जास्त जास्त बॉल खेळत तेवढे रन जास्त होतील लवळे या संघाचे. आणि हा हाणामारीचा षटक आहे, गणेशला माहीत आहे या षटकात रन मारले तर आपण चांगला टोटल खडा करू शकतो. आणि स्विचचा ऑफ साईडला फटका, एक धाव तर पूर्ण, दुसरे धावाचे प्रयत्न, आणि दोन धाव पूर्ण, तिसरे धावाचे प्रयत्न, पण नाही, दोनच धावा समानात बांधलाय ते गणेशने. चार बाद 38 लवळे या संघाचा स्कोर झालेला आहे. आणि फुल टॉच, लेफ्ट फुल टॉच, लेग साइड ला टळवले चेंडू आतली कडा लागून, आणि एक दोन धावत पूर्ण, तिसऱ्याची नवन गणेश बोलतो नको मी खेळणार शॉट पर्यंत राहील. अंपायरचा निर्णय तो एक शॉट धाव, एकच धाव असेल. अंपायर निर्धाव चेंडू आहे का, डॉट चेंडू असेल.
मला वाटतं शेवटच्या षटकामधले शेवटचे दोन चेंडू असतील. बघू गणेश काय करतो. आणि पुन्हा रनातमध्ये तशी रन नाही आणि विकेट पण नाही, फक्त किपर पासून बॉल सुटला तेव्हाच रन आहे. जशी रन नाही आणि विकेट पण नाही. शेवटचा चेंडू असेल पहिल्या क्षेत्रामधला शेवटचा चेंडू. बघू गणेश काय करतो. आणि पुन्हा डाट चेंडू होता पण किपरला काही समजला नाही बॉल आणि चौकार. बायच्या रूपामध्ये चौकार भेटत आहे तो लाल या संघाला आणि चौकारच्या रूपामध्ये स्कोर वाढत आहे तो 43. चार षटकानंतर स्कोर झालेला आहे तो लाल या संघाचा 43. तसेच चिंकलेली 4-1 जिंकण्यासाठी पण 44 ची गरज आहे, जिंकण्यासाठी 14 ची गरज आहे. चला लवाळे फिल्डिंग लावून घ्या फटाफट, आतमध्ये जाऊ शकतात लवाळे टीम. बॅट्समन मागून आले तर चालतील, तुम्ही चला पुढे लवाळे. स्पीड अप आपल्याला फायनल खेळायचे आज, उद्याला नाही ठेवायचे आपल्याला, नाही तर मग जाऊ शकता तुम्ही एक साईडने. चोवीस चेंडू आणि 44 धावांची गरज. चिकलेली चिंचवली 4 यांना. रुपेश नाहीतर उमेश एक जण इकडे या ना स्टेज कडे, एकच जण या. लवाळे आणि शत्रक्षण लावून घ्या फटाफट. चिंचवली 4 यांचे सलामी वीर जायत आहे इथे. कोण आहे बॉलर स्ट्राईकला? कोण आहे सध्या ना स्ट्राईकला येतो सदा आणि नॉन स्ट्राईकला येतो उमेश. आणि गोलंदाज लवळिया करून नरेश, तेच तरार गोलंदाज नरेश. बघू पहिला नरेशचा चेंडू मारा करेल सदा. आणि पहिला चेंडू डॉट चेंडू सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. सदानला काही बॉल समजला नाही.
आणि गुडगाटेट आणि तमाशब्द वांड्रे षटकार सदाच्या बॅट मधून कणकण षटकार. चिंचवळी फोर, आवाज जास्त काढू नका, टाळे वाजवा पण आवाज देऊ नका. बघू आता नरेशचा दुसरा चेंडू मारा करेल तो सदा. डॉट चेंडू नरेश बोलतो एक मेरा और एक तेरा और फिर से नरेश बोला मैं एक मेरा. अभी देखते हैं किसका बॉल. नरेश का सदा फटका लागेल का आणि मोठा मासा गळा लागलाय तो म्हणजे सदाच्या रुपयामध्ये. नरेशचा एक षटकार लागला होता पण काय कम बॅक केला नरेशने. सदाची जागा भरून जात आहे तो हरी हरी. स्ट्राईकला असेल तो पण हरी नवीन बॅट्समन बघू. नरेश यांचा पाच पाच चेंडू आणि हरीला काय बॉल समजला नाही आणि सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. आणि पुन्हा डॉट चेंडू सहा बॉल फेकले नरेशने फक्त आणि फक्त सहा धावा खर्च केला काय आणि एक विकेट घेतली काय गोलंदाजी झाले नरेशच्या रूपामध्ये. बघू आता दुसरा षटक घेऊन कोण येतो. दुसरा षटक घेऊन येतो लवाळिया संघाकडून सतीश. आणि चिंचवली फोर यांचा लेफ्टी बॅट्समन कोण उमेश. बघू लेफ्टी बॅट्समन काही तर बहुत बॉल बाळा रहित आहे. हाल कसा लेग साईड ट्रॅव्हलर चेंडू उमेश यांचा आणि दोन धाव पूर्ण. वडवली बी तसेच मारगवाडी याने वडवली याचा कर्णधार तसेच मार मारगवाडीचा कर्णधार टॉस साठी हवे. काशतीची गोलंदाजी होते आणि पुन्हा डॉट चेंडू उमेशला काय बॉल समजत नाही सरळ विकेट किपरच्या हातामध्ये विस्तारतो.
वडोलीचा कॅप्टन आलेला आहे, तसेच वारग मारगवाडी यांचा कॅप्टन आहे. वडवली बी यांचा कॅप्टन कावो पाटील आलेला आहे, आणि सोपी झेल विकेट किपरने घेतलेली आहे. धक्का लागत होतो मॅचच्या रूपामध्ये. दुसरा उमेदची जागा भरून जात आहे तो मोतीराम. दोन बाद आठ धावा झाल्या त्या चिंचोलिया फोरची नाही. लेग साइडला फटका मारलेला आहे एकदा तर पूर्ण, दुसरे धावाचे प्रयत्न आणि दोन धाव पूर्ण. मारवाडी यांनी टॉस जिंकलेला आणि फिल्डिंग घेतलेली आहे, तसेच वडवली दुआ संघाला फलंदाजीचं आमंत्रण दिलंय. टप्पा चेंडू आणि हवेमध्ये चेंडू आणि झेल सोडले आहे फिल्डरने. दोन षटकांनंतर स्कोर झालेला आहे 12. चिचवली फोर यांचा स्कोर झालेला आहे 12 दोन षटकानंतर. 12 चेंडू आणि 32 धावांची गरज. तिसरा षटक घेऊन येतो तर लालू आणि पहिला चेंडू टाकला. 12 पहिला चेंडू टाकला आणि डॉट चेंडू. हरीच्या बॅट मधून आजही मोठा फटका नाही आला आणि पुन्हा डॉट चेंडू. पहिल्या वरी मधले हरी यांनी फक्त दोन बॉल फेस केले, दोन्ही चेंडू डॉट आणि आता दोन बॉल खेळले दोन्ही डॉट चेंडू. आणि अतिरिक्त धाव मिळत आहे ती व्हाईटच्या रूपामध्ये, वाढवेल स्कोर मध्ये 13. दोन बाद 13 पुन्हा डॉट चेंडू. लगातार चे तीन चेंडू डॉट. आता पूर्ण पर्यंत समीकरण बदललेलं आहे, 9 चेंडू आणि 31 धावांची गरज आणि पुन्हा चेंडू डॉट.
हरियाणला काय बॉल समजत नाही आणि सरळ जातो तो विकेट किपरच्या हातामध्ये. पुन्हा गड्या काय करीत हो तू? गड्याला 5 बॉल डॉट केला. गड्या बॅटूच ना लागाज. आणि नशिबाचा चौका भेटत आहे तो हरीला. आणि अंपाचा सिग्नल येतो. षटक संपलेला आहे. 3 षटकानंतर स्कोर. लहर संघ फिल्डिंग लावून घ्या. शेवटचा षटक घेऊन येतो तो गणेश. आणि 7 चेंडू आणि 27 धावांची गरज. स्ट्राइकला तो मोतीराम. बघू मोतीराम काय करतो. पहिलाच बॉल फुलटाच आणि भिरकावून दिलाय षटकार साठी. आले अंपायरचा सिग्नल येतो तो नो आणि फ्री टॉस. मला वाटतं आता पुन्हा समीकरण बदललेलं आहे. सात धाव असतील मला वाटते. आणि 7 चेंडू आणि 20 धावांची गरज. आता सामना मजा येईल बघायला. आता आणि 10 चेंडू. आता पूर्ण समीकरण बदललंय. 5 चेंडू आणि 20 धावा. अजूनही काही होऊ शकतंय. पुन्हाला फुलटा चेंडू. एक धाव तर घेतलेली आहे. दुसरी धावचा प्रयत्न आणि 2 धावा पूर्ण. चार चेंडू आणि 18 धावांची गरज. एक मोठा फटका आला तर मॅच थोडी
चितोली साइडने जाईल आणि एक डॉट बॉल आला तर लाडू या संघाकडे जाईल. बघू आले डॉट चेंडू. आता पूर्ण पूर्ण समीकरण बदललाय. तीन चेंडू आणि 18 धावांची गरज. तिन्ही चेंडू बाहेर जातील तेव्हाच विन होईल. पाणी अंपायरची उंगली वरती आणि आउट. एपीडब्ल्यू आउट. दोन चेंडू आणि 18 धावांची गरज आणि लॉ फुलटॉचा चेंडू. बॉल काय समजला नाही सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. आणि पुन्हा डॉट चेंडू.